2 महिने तरी ते गावी येऊ शकत नाहीये. थोड्याशा मनातल्या गोष्टी तुमच्याशी शेअर करते. जाऊ नका रे रानात. मी का नाही घेतलीस ग? मी शिस्त आहे आणि थोडंसं ना आठवणार. बाहेर आभाळ किती मस्त वाटतं आज. 6:15 वाजले सकाळचे आणि आम्ही लोक उठलेले आहोत. म्हणजे आमचे सकाळ कधीच झाले. आत्ता आम्ही जरा सकाळचा आनंद घेते ग. मागे शिरू गेले बाहेर. आतमध्ये आहेत मागे शिरू. चल हे बघा झाडू घेतले. झाडू काढायचे पहिला आणि मग डबा बनवायचा आहे. हे बाई अंथरून काढायचं काम चालू आहे. श्रद्धा काढते. तो गादी त्यांची ना एक साईडला कर. करिश्मा बेन, करिश्मा कांदा कापते. डबा बनवायचा ना. पीठ मळलं ना. तिने पीठ मळून ठेवलं. आता भाजीची तयारी करते आणि तोपर्यंत मी ते झाडू काढून घेणार. तर हा बघा, हा पाईप लावला इथे. आज सकाळी सकाळी पाणी पण भरायचं आहे, झाडांना पाणी पण घालायचं आहे, परत टिफिन पण बनवायचं आहे. नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी प्रिया पवार आणि खूप खूप स्वागत करते साधा स्वयंपाक या आपल्या चॅनलमध्ये. आज पाणी भरायचा दिवस. खूप धावपळ होते आमची. सगळं अगदी म्हणजे डबा पण त्यातच, परत पाणी पण त्यातच भरायचं. म्हणजे करिश्माला अजून काही जमत नाही जेवणाचं इतकं. म्हणजे जमते पण इतकं फास्ट अजून काही जमत नाही. त्याच्यामुळे तिला हाताशी घेते मदत करायला. म्हणजे तिचं शिकवणं चालू आहे. करते ती, अशी काही आळशी नाही आहे. श्रद्धा पण काम करते, पण सांगावं लागतं असं आहे ते. तर आता टिफिन वगैरे पण बनवायचं आहे, पाणी पण भरायचं आहे, झाडांना पण पाणी घालायचं आहे, प्यायचं पाणी पण भरायचं आहे. त्याच्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी आज धावपळ होणार आहे. तर म्हटलं सगळ्यात आधी शूटिंगला म्हटलं सुरुवात करूया, तुमच्याशी बोलूया आणि म्हटलं मग आपल्या कामाला सुरुवात करूया. कुणालचे बाबा म्हणजे होळीमध्ये येणार असं मी तुम्हाला सांगितलं होतं मागच्या वेळेस, पण नाही आता त्यांना यायला मिळणार आहे. मला वाटतं जवळजवळ 1.5 ते 2 महिने तरी ते गावी येऊ शकत नाही आहेत. कामामध्ये अडकलं आहे. म्हणजे त्यांना काम असं मिळालं ना की सुट्टी त्यांना आता मिळणार नाही आहे. चांगली एक बातमी म्हणजे स्वामींची कृपा झालेली आहे आमच्यावरती आणि अचानक त्यांना असंच एक चांगलं काम मिळालेलं आहे. आपली गाडी म्हणजे बघा ड्रायव्हर आहेत ते. तर त्याच्यामुळे आता कुठलं काय ते मी सांगेन तुम्हाला नंतरला, त्यांच्याशी आधी विचारेन. कारण आता म्हणजे 2 दिवस झाली ही गोष्ट मला माहिती पडलेली आहे आणि असं काही डिटेलमध्ये नाही, म्हणजे थोडंसं खाजगी काम आहे ते. त्याच्यामुळे म्हटलं त्यांना विचारून मग मी ती गोष्ट तुमच्याशी शेअर करीन. पण चांगलं पॅकेज आहे त्याच्यामुळे आता ते येऊ शकत नाही. म्हणजे सुट्टी त्यांना आता मिळणार नाही. मला असं वाटलं की होळीमध्ये ते येतील, त्याच्यामुळे मी वाट बघत होती. पण आता 1.5-2 महिने लांब राहावं लागणार आहे आम्हाला. बघू, जमलं तर एखाद फेरी मी मुंबईला मारीन. पण मुंबईला जायचं म्हटलं का म्हटलं राहायचं कुठे हा प्रश्न. कारण आपलं रूम वगैरे बघा मी तुम्हाला सांगितलं होतं आम्ही घेणार होतो रेंटने वगैरे, काय आपलं चालू होतं ना. पुढच्या महिन्यामध्ये करायचं आहे, एप्रिलमध्ये. मग ते झाल्याशिवाय मला काही मुंबईला जायला मिळणार नाही. त्याच्यामुळे थोडं दिवस असं लांब लांब राहावं लागेल. बघू, थोडंसं कठीण जातं पण ठीक आहे. तर थोड्याशा मनातल्या गोष्टी तुमच्याशी शेअर करते. म्हणजे आम्ही लग्न झाल्यापासून असे लांब कधी राहिलेलो नाही आहे ह्या 29-30 वर्षामध्ये. पण आता ठीक आहे, 1.5-2 महिन्याचा प्रश्न आहे, नंतरला होईलच सगळं व्यवस्थित. काम आपलं महत्त्वाचं आहे. म्हणजे स्वामींची अशी काही कृपा होते आपल्यावरती. म्हणजे
आनंदाचे धक्के आम्हाला बसत आहेत. आणि ही गोष्ट पण अगोदर ना मला कन्फर्म नव्हती आणि अचानक मला परवा दिवशी फोन आला की आपलं सगळं झालं आहे कन्फर्म म्हणून. झालं आहे आपलं कामाचं असं. ठीक आहे, चालून जाईल 1.5-2 महिने. थोडंसं हे करूया, बघू आता कसं काय जमते ते. कुणाला नाही येणार आहे आपला होळीमध्ये मला म्हणायला येतो, पण आता बघूया. आता का ट्रेनला वगैरे गर्दी असेल किंवा मग येणं कठीण आहे. कारण आता होळीच्या टायमाला तुम्हाला माहिती आहे सीझनला किती गर्दी असते गाड्यांना वगैरे. आणि ट्रेनला तर काय विचारूच नका, ट्रेनला पाय ठेवायला पण जागा नसते. त्याच्यामुळे बघू आता त्याला पण यायला जमते का. आलं तर चांगलंच आहे, सणावाराचं म्हणजे घरामध्ये बघा असले का आपल्या पण बरं वाटतं. मग चला आता खूप गप्पा, मला पाण्याचा आवाज येतो, एअर निघते ना त्याचा आवाज येतो. तर पटापट पाण्याचं करून घेते, म्हणजे भोपळा येईपर्यंत इथे झाडांना वगैरे पाणी अगोदर मारून घेते. आणि मग आजारी चादरी वगैरे पण धुवायला काढलेले आहेत, मशीनला लावून घेते. आणि मग त्याचा टिफिन पटकन करून घेते. करिश्माने पीठ वगैरे मळून ठेवलं आहे आणि कांदा वगैरे असं चिरून ठेवलेलं आहे. पटकन मग भाजी फोडणी घातली का मग होऊन जाईल. मग हातरुणं धुवायला लावले, टाकी भरायचे, ड्रमात पाणी लावलं आहे. आज आमच्याकडे की नाही फणसाची भाजी आम्ही बनवतोय सुका जवळ टाकून. आता मी शिजते, तुम्हाला मी नंतर दाखवी. रेसिपी शेअर करायची होती पण इतकी घाई ना त्याच्यामुळे राहून गेलंय. बनेल पुन्हा जेव्हा बनेल ना तेव्हा दाखवीन मी फणसाची भाजी. हे बाई असे वाघ्याचे लाड असतात, खूप खूप लाडावला आहे. आणि पाय त्याचा आता पूर्ण बरा झालेला आहे. पण त्याचं तुम्हाला सांगते, इतका ॲक्टर आहे मोठा. हां, आता तो बाहेर खेळायला जातो ना रोज, बरोबर पाय तो जमल्या टेकतो. पण आम्हाला बघितलं का तो पाय वर करतो. आणि शेरू की नाही आतमध्ये खातोय. तुम्हाला मी दाखवते 1 मिनिट. हा बघा, हा इथे खातोय. पण ह्याला मात्र ना तो बघा पाय आता टेकतोय जमिनीवरती. पण आम्हाला बघितली की त्याच्या ऍक्टिंग यानं चालू होते. ये इथे बेटा, हा ये या या. किती त्याला हाका मारल्या, बाबा जेवायला ये. हा, पण तो अजिबात तिकडनं हलायला तयार नाही. हे असं असतं दोघांचं. आज जंगल सफारी वगैरे करून झालेलं आहे दोघं पण. आम्ही म्हणजे कामामध्ये बिझी होतो ना, पाणी भरायच्या ह्याच्यामध्ये. त्याच्यामुळे त्या दोघांना जरा म्हणजे खायला जायला लेट झालं. लेट म्हणजे किती 8:45 वाजलेत ना, जास्त नाही वाजलेत ना गं. पण आम्ही कसं लवकर जरा देतो ना त्यांना, त्याच्यामुळे आज जरा भुकेले झाले होते दोघं जण. भाग्याला लय मस्का लावायला लागतो मागं. हे माझ्या ह्या शेरूचं काय नाही. ह्या पोर माझं ना काय मिळेल ते सगळं खाणार आणि तो ना मला खायला दे आणि मला फिरू दे, बाकी काय त्याचं काय हे नसतं. कोण आहे बेटा, अबू कोण आहे, हम्मा आली. पण एवढी दोघं जण हुशार आहेत, तुम्हाला आता काय सांगू. ती गुरं बघा आता येतात ना, जरा गुरांची चावल लागली का नुसते भू भू करायचं. अजिबात त्या गुरांना की नाही आड्याजवळ उभं करत नाही दोघं पण. इतके दोघं जण हुशार आहेत. आणि आता ऊन बघा असं कोवळं आता ऊन आता पडलंय. मला आता चादरी सुकवायच्यात, तर सगळ्यात आधी मी चादरी सुकवणार आहे. आणि मग आम्ही तिघे पण नाश्ता करायला बसणार आहोत. आणि नाश्ता करून झाला का मग हे आपलं काम करायला घेणार आहे. आज थोडंसं माती टाकायची मला झाडांना, ते तुम्हाला मी दाखवीन. तर हे बघा, हे आमचा नाश्ता आहे आजचा. फणसाची भाजी, कच्च्या फणसाची, जो आम्ही काल कापला होता. आणि भाकऱ्या आहे बघा, ह्या मी गॅसवरती केल्यात, अशा पातळ लाटून भाकेल्या भाकऱ्या. त्याशी बनवलं होतं ना, तर ह्या लोकांना आवडला, त्याच्यामुळे आज परत बनवलं. म्हणजे चपात्या पण केल्यात आम्ही. हे बघा, चपाती पण आहे आणि भाकरी पण. पण ते मला वाटतं फणसाच्या भाजीसोबत भाकरी चांगली लागते, त्याच्यामुळे भाकऱ्या केल्या. मग आता नाश्ता करायचा आहे आणि परत लगेच कामाला जायचं आहे. आणि ते दोघं जण बघा तिकडे, ते बघा दोघांचं भाग्या शेरू, त्यांचं काय हां. माझं वाघू बघा कसा मातीत झोपलाय. त्याला काय मातीत झोपायला आवडतं काय माहिती. आता आम्ही बागेचं थोडंसं काम आहे ते करतोय. आम्ही काय करताय तुम्ही. हा, अच्छा, म्हणून माती काढताय काय. माती ना भाजलेली ना. हा हा, आपण रान जाळलं तेव्हा. चांगली अशी कधी लावलेली रोपं, ही नवीनच रोपं आहेत. त्याला पाणी नाही काय नाही ना, त्याच्यामुळे ती जरा सुकल्या अशी झाली होती. आता व्यवस्थित झालं, जरा माती टाकली का व्यवस्थित होतील ना. मिरच्या धरती फुलारले आता. याला बघा कसा मातीत घुसलाय.
एक मातीत लोळतोय, 2-3 कामाला टाकायला लागते. एक मातीत लोळतोय आणि हा इथे फिरतोय. आता आपण आपली कामं केली बरं. मामाची वाट बघून बघून आम्ही कामं करायला घेतलेत. मामा काय आता लवकर येणार नाही, आमचा मामा आमच्या कामात बिझी आहे ना मामी. आपल्याला आता करूया. आता तिकडे जाऊ नका रे रानात. वाघ्या चान्स मारतोय वाघ्या. नाही आता नाही जाणार, आता उन्हाचा टाइम आहे ना. इथं ऊन आलं का नाही पुढे जात. मला शेवटचं बस झाला. 2-3 कामाला टाकून तरी पण माती सगळी हे झालेली ना, मुळं सगळी दिसत होती. हा, आणि ते पाणी नाही ना म्हणून झाडं सुकलेली. पण आता होतील व्यवस्थित. आता आम्ही व्यवस्थित करतोय त्यांना. वाघ्या ए वाघी शेरवा बरं. शेरवा या तू गेले ना खाऊ खा रे. हे बघ ना, हे लवकर इकडे. हे बघ ये इकडे पुढे ये. या लवकर, शहाणा आहे ना, ये लवकर. हे बघ काम आहे, इकडे ये. शेरवा ए वाघ्या ये तर. वाघ्या खायला ये. एवढं काढलंय, अजून आमच्या काजी खूप आहेत. आम्ही काढतोय. काढल्यानंतर तुम्हाला आम्ही दाखवतो. आम्ही चौघी चालू आहे. हुशार म्हणजे तुझं नाव पोपट म्हणजे तू हुशार. हळू आवाज करू नका. रानमेवा आणलाय पोरीने. रानमेवा बघा. हे आम्ही फ्री मध्ये आणलेले आंबे. कोणी दिले? आंबे नाही कैरी. काढून घेऊन गेले ना, त्याच्या हातातले उचलून आणले. कैऱ्या काजूच्या बिया. एवढंच आणल्या ओल्या. एवढ्या भेटल्या. आणि ओल्या एवढ्याच भेटल्या. एवढ्याच भेटल्या. कवरा वरवर आहेत. अजून आलाय मोहर आला. आपण नंतर जाऊ. ए कमी आहेत काजू ना. कमी नाही. काय ग? काय कमी आहे बोलाल. पण अजून धरला नाही. भरला नाही. टाइम एप्रिलचा जो स्टार्टिंग आहे ना, हा. पण 10 दिवसात धरतील ते आता. एवढा खतरनाक काजू भरलाय. आपल्या झाडाला तर एवढे काजू आहेत ना आम्ही, आपण खाऊ दमू. हो का या पोरीनं? एक त्यांची भाजी होईल. या पोरीना माहिती असेल भरपूर आले ते ग. दाखवले. आम्ही ना बसलेलो, त्या पोरींना बोललो चला ना आम्हाला घेऊन चला. खेळायला जात होतो यांच्यासोबत. तर त्या बोलल्या नको, खेळायला नको, आपण काजू तोडायला जाऊया. तर आम्हाला त्यांनी बोललं आमच्या झाडाची चला. त्यांना बोला आमची झाडं दाखव खयात. मग त्यांनी दाखवून पोरींनी दाखवली, आम्ही काढली वर चढून. आम्ही म्हणजे चल एक टायमाची भाजी तर होईल आपली. होईल त्याचं आम्ही आल्यापासून काजू काजू करतो. हा, एक काजू नाही बघितला आम्ही. आणि आज आपल्याकडे एवढे काजू आले. 50 आहेत. तुला येतात कापायला करिश्मा? हा. येतात? हा. काय बोलते? त्या दिवशी कोणी कापलेलं ते 2 बिया आणून मी दिलेल्या, त्या कोणी कापल्या? मीच तर कापून ठेवलेलं तिकडे. मग त्या केलाच काय त्या? हा? नाही का त्या दिवशी कच्च्या खाल्ल्या भोप्याने. भोप्याने हिला आणि त्याला मी कच्च्या खायला दिलेल्या. अच्छा हा. तेच ते पण चिक लागेल ना हाताला. ते लावलं. तर इथे बिया बघा सोलाला घेतलेल्या आहेत, म्हणजेच कापायला घेतलेल्या आहेत. एवढ्या काढून आणले. तू वेळी का नाही घेतलीस ग? मी नाही घेतली. मला आता ही चीक आलेली होती ना पहिलेच, हा. फणसाचं चीक लागलेलं त्याला, म्हणून अच्छा. ही सुरी घेतली मी. अच्छा हा. आणि ही मला बरी पडते. 10 लिटर. करिश्माला की नाही बिया फणस सगळं कापायला येतं. हे बघा, ही आमची मॉडर्न सुनबाई आहे. टॉम बॉय आहे ती. कोण आहे? तिला मी आता काय नाव दिलंय, म्हणजे सगळेजण असं म्हणतात की करिश्मा करिश्मा करते. पण तुझे गुण आहेत ना काय काय, आता काय सांगू. ए काय तुला नाव काय दिलंय ग? बोप्या काय होतो? भोपी. नाही दुसरं नाव दिलं ना. काय? स्पॉट नाना. स्पॉट नाना तिला. ती जरा काय त्याला म्हणतात, आगाव नाही, थोडी बिंदास टाईप मध्ये मुलगी. बिंदास मुलगी आहे ती, बिंदास मुलगी असं. पण घरची कामं मग करते. विचार केला तुमच्याची काजूची भाजीची रेसिपी ना शेअर करते, पण आहे ना बिया खूप कमी निघाल्या. कोवळ्या होता ना बिया करिश्मा? हा खूप. त्याच्या आतमध्ये लय कवळ्या तरी ना खूप कमी होता. आता सीझन चालू झालाय, म्हणजे मोहरलंय झाड, त्यामुळे तसं होतं. मग मला असं वाटलं की रेसिपी आता काय करू. मग आता आम्ही काय केलं, मग बोंबील असतात ना, सुके बोंबील, बटाटा, कैरी आणि
काजूच्या बिया अशी मिक्स करून आहे ना मी आता भाजी करते. कांदा टोमॅटो टाकायचा, तिखट मसाला हळद वगैरे टाकून. हे बघा मी आता इथे ना कांदा वगैरे टाकले, त्यात तिखट मसाला वगैरे सगळं टाकलेलं आहे. तुम्हाला मी ना झटपट दाखवते. हा टोमॅटो टाकायचा आणि रशेवाली भाजी करणार आहे. कैरी टेस्टला पण मस्त. हे बघा हे बोंबील आहेत ना, हे बघा भाजून वगैरे घेतलेले, ते पाण्यामध्ये भिजत घातले थोडा वेळ. आणि बियांना पण मस्त चांगलं त्यांचं बटाटे हे असं सगळं घेऊन आता एकच अशी रस्सेवाली आणि भाजी कर. थोडंसं वाटण पण टाका त्याच्यामध्ये, चांगलं असं वाटण टाकून भाजी होईल. झटपट भाजी करतो आता. झटपट शिजली का तुम्हाला दाखवते. तर हे बघा हे आपलं काय बोलूया, काजू बोंबील बटाटा कैरी टाकून कालवण आपलं शिजतंय. आणि थोडंसं ना आठवणार, आणि जरा पातळ वाटतं ना करिश्मा. सुगंध इतका मस्त सुटलाय. रेसिपी तुमच्या शेअर करायची होती पण गडबड झाली. मग करिश्मा आजचा दिवस कसा गेला? एकदम छान. टॉम्बॉय श्रद्धा ना झोपलेली आहे ना, तर ती पण आली असती व्हिडिओमध्ये. आज ना म्हणजे एक गोष्ट मला तुमच्या शेअर करायची वाटते. आज सकाळी म्हणजे बाहेरचं आपलं बागेतलं काम करून झालं आणि नंतर ना आम्ही इथे गप्पा मारायला बसलो. 10:15 वाजता करिश्मा आपण गप्पा मारायला बसलो ना तिघी पण. आम्ही ते बरोबर 1:15 पर्यंत आम्ही इथे बोलत होतो. काय ग कसं वाटलं? एकदम 1 वाजेपर्यंत. आणि जेवलो किती असं असेल? 3 वाजता. आणि काय खाल्लं असेल आज जेवणात मध्ये तुम्ही स्वतःच विचार करा आणि कॉमेंट करा. आम्ही नेक्स्ट व्हिडिओ मध्ये सांगू तुम्हाला. खूप म्हणजे जवळजवळ इतका वेळ, जवळ 2.5-3 तास आम्ही गप्पा मारतो तिघी जणी. खूप असं होतं ना, आपण मनातल्या गोष्टी आपण बोलतो. काही पर्सनल विषय बघा असतात, ते सगळं आम्ही शेअर केलं एकमेकांशी तिघींनी पण. म्हणजे मला असं वाटलं की नाही, असं जेव्हा बायका असतात ना लेडीज, हे असं एकमेकांशी बोलायला पाहिजे. म्हणजे बोलल्याशिवाय कोणत्या गोष्टी ना आपल्याला कळत नाही की कोण कसं आहे, कोणाचा स्वभाव कसा आहे. तर आज ना आम्ही तिघीजणी बसून इतकं चांगलं बोललो ना, त्याच्यामुळे एकमेकीमध्ये ना गैरसमज असतात ना ते सगळे दूर झाले. म्हणजे काही ना काही असतं बघ मनामध्ये. म्हणजे हा आजच्या दिवसातला सगळ्यात चांगला पॉइंट म्हणजे झालेला आहे. आम्ही खेळायला गेलो. मग नंतर मग ह्या गेला मग रानात वगैरे. नंतर मग म्हणजे 1:15-1:30च्या नंतर आम्ही घरातलं काम, आमच्या आंघोळ्या पण त्याच्यानंतरच झालं. दुपारी तर सगळं म्हणजे चांगला दिवस गेला आमचा. आणि खूप छान दिवस गेला. दुपारचं झोपणंच झालं नाही. आता आम्ही खाणार पिण्यात लेटून. तर चला आता आपलं कालवण पण शिजलेलं आहे. भोप्या पण आता येईलच कामावरनं, आणि मग जेवायचं आणि मग झोपायचं. श्रद्धा झोपले कारण ती दमलेली आहे ती म्हणून. आज खूप खेळली. तर चला आजचा म्हणजे अजून पण मला ना तुमच्याशी बोलायचं ह्या दोघींविषयी. बऱ्याचशा कमेंट्स येत आहेत, खूप अशा आहेत. पण आता नाही, मामींची मी एकटीच लाडकी नाहीये. ही गोष्ट मेन आहे. नाही ना, त्या पण कमेंट्स वगैरे वाचतात. त्याच्यावरती बोलू नंतरला बोलूया. आणि हिच्याबद्दल पण असतात, करिश्माबद्दल पण. म्हणजे गाव कोणतं काय काय ते नंतरला वेळ घेऊन आपण बोलू. कारण असं व्लॉगमध्ये नाही बोलता येणार, स्पेशल असा व्हिडिओ करायला पाहिजे. बोलूया काहीतरी ह्या विषयावरती. पण आजचा व्हिडिओ आता मी इथेच संपवते. आवडला असेल तुम्हाला जरूर लाईक करा, शेअर करा. नवीन असाल तर सबस्क्राईब करा. बाय बाय सर्वांना. गुड नाईट.